आज बनवूयात मस्त चटपटीत असं भडंग. दिवाळीसाठी मुरमुऱ्यांचा चिवडा केला तरीही चालेल बरं का. चला तर मग पाहूयात भडंग रेसिपी. त्या अगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर पटापट चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आवडला तरच लाईक करा. चला बनवूयात. तेल घ्यायचं. तेल छान तापलं की त्यामध्ये शेंगदाणे टाकायचे आणि शेंगदाणे छान खरपूस होईपर्यंत परतवून घ्यायचे. पाहू शकता त्याच्यावरचं जे फोलकट असतं ते हलकंसं निघायला लागलं की शेंगदाणे तळून झालेत समजायचं आणि काढून घ्यायचे. खूप वेळ ठेवलेत तर ते करपू शकतात. सगळे शेंगदाणे मी एका भांड्यामध्ये काढून घेतलेत. आता जी भाजकी डाळ असती ती डाळ आपल्याला तळून घ्यायची. हिचं नावच आहे भाजकी डाळ, कारण ही डाळ ऑलरेडी भाजलेली असती, त्यामुळे ही तळायला फारसा वेळ लागत नाही. अगदी 2 ते 3 मिनिटांमध्ये ही डाळ तयार होते. तेव्हा डाळ छान तळून घेतली की डाळही आपल्याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे. झाऱ्यामधून डाळ सतत खाली पडत जाते, कारण की डाळ खूप बारीक असते. त्यामुळं बारीक झारा असेल तर त्याच्यानं डाळ पटकन काढून घेऊ शकता. आता पाहू शकताय सगळी डाळ जवळजवळ मी यातनं काढून घेतलेली आहे. आता पुन्हा आपल्याला तेल छान गरम करून घ्यायचं आहे. कोमट झालेलं असतं तेल. तेल छान गरम झालं की स्वच्छ धुवून पुसून घेतलेल्या कढीपत्त्याची पानं यामध्ये टाकून द्यायची. कढीपत्त्याची पानं स्वच्छ धुवून पुसूनच यामध्ये टाका. मग मुठभर ठेचलेला लसूण मी यामध्ये टाकतीये आणि तसं पाहिलात तर 2 कांड्या लसणाच्या या पाकळ्या आहेत. छान सोलून खलबत्त्यात टेचून यामध्ये घातल्यात. छान लालबुंद झाल्या की मग याच्यामध्ये मिरची कापून टाकून द्यायची. मिरचीचे तुकडे मी लांब लांब ठेवलेत, कारण मग वेचून बाजूला काढता येते. आता जिरं आणि मोहरी याच्यामध्ये टाकायची आहे. छान परतून घ्यायची आहे. मिरची आणि कढीपत्ता खरपूस परतायचा आहे, म्हणजे चिवडा लवकर खराब होत नाही. धनेपूड आणि हळद टाकून घेतली आहे. तीही छान तेलावरती आपल्याला फ्राय करून घ्यायची आहे. आता या स्टेजला आपण गॅस बंद करू शकतो आणि लाल तिखट टाकलं आहे, त्यानंतरनं हिंग टाकलं आहे. हिंगामुळं चव आपली अगदी छान होते. छान तेही आपल्याला तेलावरती परतून घ्यायचे. कोमट तेल असतं, गॅस बंद केलात तरी काहीच हरकत नाही. आता यामध्ये मी मीठ टाकलं आहे. त्यानंतरनं तुम्ही पाहू शकता हे सगळे मुरमुरे मी एक ते 2 तास उन्हामध्ये वाळवून घेतलेत, त्यामुळं मुरमुरे छान खमंग होतील. तळलेली डाळ आणि शेंगदाणे टाकून आपण जे मिश्रण तयार केलं होतं तो सगळा मसाला यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि झाऱ्याच्या मदतीनं खालीवर करत सगळ्या मुरमुऱ्यांना चोळून घ्यायचं आहे. पाहू शकता सुरुवातीला थोडेफार मुरमुरे पांढरे दिसत आहेत, पण छान चोळून घेतलं की सगळीकडं हा मसाला लागतो आणि आपल्या सगळ्या पांढऱ्या मुरमुऱ्यांचा रंग बदलतो आणि छान लालसर असा रंग येतो. तुम्हाला जर छान लाल चटपटीत रंग हवा असेल तर तुम्ही बेडगी मिरची पावडरचाही उपयोग करू शकता. त्यामुळे छान लाल भडंग दिसू शकतं. आता हे भडंगमध्ये आपण घालत आहोत मोठी अशी शेव. ही लसूण शेव आहे. त्यानंतरनं बारीक 0 नंबरची शेव आणि आलू भुजियाची शेव. आलू भुजियाची शेव अगदी ऑप्शनल आहे, पण नक्की घालून बघा. त्यामुळे आपलं भडंग अगदी चटपटीत लागतं आणि हलक्या फुलक्या 4 वाजताच्या भुकेसाठी हे भडंग एकच नंबर चॉईस आहे बरं का. कांद्यासोबत छान लागतं. कांदा, टोमॅटो, कोथिंबीर घालून अगदी भेळ करून खाल्ली तरीही खूप छान लागतं. ह्या भडंगची रेसिपी एकदा नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला अजिबात विसरू नका. तुम्हाला भडंग आवडतं का आणि कधी खायला आवडतं तेही कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि मगच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी जा. आणि व्हिडिओ खूपच आवडला असेल तर चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओही नक्की पाहू शकता. थँक्यू.